छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील अनेक समस्यांबाबत जनता ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं अधिष्ठाता डॉक्टर सुनील घाटे यांना निवेदन सादर करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात शहरासह जिल्हा परिसरातील रुग्ण मोठ्या प्रमाणात उपचारासाठी दाखल होतात. उपचारासाठी दाखल रुग्णांची डॉक्टरांकडून दखल घेतली जात नाही. रुग्णांची आर्थिक परिस्थिती नसतानाही बाहेरून औषधं मागवण्यात येतात. रुग्णांना हा आर्थिक भूर्दंड परवडणारा नाही. या ठिकाणी गरीब रुग्ण असतात, त्यांच्यावर हा आर्थिक भूर्दंड पडू नये. रुग्णासोबत असलेल्या नातेवाईकांवर विनाकारण ओरडणे, त्यांना तुच्छ प्रकाराची वागणूक देणे अशा तक्रारी या ठिकाणी आहेत. पिण्याच्या पाण्याची सोय नाही, रुग्णांसाठी सुद्धा बाहेरून पाणी आणावं लागतं, अशा अनेक समस्या या ठिकाणी आहेत असे निवेदन देण्यात आलं. जनता संघर्ष समितीच्या वतीनं भारत परळकर व ख्वाजा हुसेन अत्तार यांनी अधिक माहिती अस्मिता विजनशी बोलताना दिली आहे. शासकीय रुग्णालयामध्ये आंध्र कर्नाटक विजापूर उस्मानाबाद इथून गोरगरीब कामगार शेतकरी गरीब वर्ग मोठ्या आशेनं या ठिकाणी इलाज होईल म्हणून का पेशंट आलेला असतो, त्यांना या ठिकाणी औषधाला पैसे लागतात, ऑपरेशनला पैसे लागतात, सलायन असेल, इंजेक्शन असेल किंवा बँडेजचे पट्टे असतील, अशा पद्धतीनं बाहेरनं आणून इथं उपचार करणं किंवा पैसे असतात नसतात अंगाच्या कपड्यांची इथं पेशंट येऊन आशेने आलं तर त्यांचं नैराश्य होतं, त्यांना चांगल्या प्रकारे इलाज व्हावा म्हणून आम्ही आत्ताच घाटेसाहेबाची चर्चा केलेली आहे. शासनाला देखील आम्ही मागणी करणार फंड जो आहे जास्त फंड मागावा आणि चांगल्या प्रकारे उपचार या ठिकाणी आलेल्या सर्व पेशंटाला मिळाले पाहिजे. रुग्णालयात शासनातर्फे पुरवण्यात येणाऱ्या औषधाव्यतिरिक्त अत्यावश्यक औषधे आपल्याकडे नसल्यासच आपल्या डॉक्टरांकडून बाहेरून आणावयाची विनंती असते. तसेच सिव्हिलला मनपाचा पाणीपुरवठा आहे, 4 दिवसाआड पाणीपुरवठा असल्यानं ही समस्या असते, त्यावर आपण तोडगा काढू असं डॉक्टर घाटेंनी अस्मिता विजनशी बोलताना सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयामध्ये दररोज साधारण 2000 रुग्ण बाहेर रुग्ण विभागात येतात आणि 201 रुग्ण दाखल होतात. ॲट ए टाईम एकेवेळी रुग्णालयात जवळजवळ 750 ते 800 रुग्ण असतात आणि त्यांच्याबरोबर 1000-2000 नातेवाईक असतात. या सर्वांसाठी पिण्याचं पाणी हा महत्त्वाचा विषय आहे. त्या अनुषंगानं महानगरपालिकेकडून आपणाला 4 ते 5 दिवसांनी एकदा पाणी पुरवठा होतो. उन्हाळा जवळ आलेला आहे आणि त्या काळामध्ये नातेवाईकांना पिण्याच्या पाण्याची प्रश्न भेडसावू शकतो, यासाठी आम्ही महानगरपालिकेकडे पाठपुरावा करीत आहोत की त्यांनी आम्हाला दैनंदिन पाणीपुरवठा करावा जेणेकरून नातेवाईक आणि रुग्ण यांच्या पिण्याच्या पाण्याची हेळसांड होणार नाही आणि रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना आम्ही चांगला पाणीपुरवठा पाणी देऊ शकू, रुग्णांच्या समस्या सोडवू शकू असे आम्हाला आशा आहे. त्याकरता आम्ही सतत महानगरपालिकेकडे पाठपुरावा करत आहोत. महानगरपालिकेला आम्ही दर महिन्याला जवळजवळ 6-7 लाखाचा पाण्याचं बिल आम्ही अदा करतो आणि आपल्या रुग्णालयात सोलापूर शहरातलेच नव्हे, जिल्ह्यातलेच नव्हे तर आजूबाजूचा मराठवाडा तेलंगणा आणि कर्नाटक इथले रुग्ण येत असतात. या सर्वांच्यासाठी हे एकच आशा स्थान आहे हे रुग्णालय. यासाठी महानगरपालिकेकडं आपणामार्फतही आम्ही आवाहन करू इच्छितो की आम्हाला त्यांनी दैनंदिन पाणीपुरवठा करावा. निवेदन देताना लक्ष्मण वडलाकोंडा, सिद्राम गुंदगी, रियाज अत्तार, रविकांत ममदापुरे, सलीम जमाजी व इतर पदाधिकारी उपस्थित होते.